जे व्हायब्रेशन्स, जे शक्तिशाली व्हायब्रेशन, जे सकारात्मक शक्ती जी आहे ती अंतर्मनापर्यंत सूक्ष्म जाऊन पोचते, तेव्हा मनोबल सहज वाढतं. मनोबल वाढण्यासाठी ती शक्ती आपोआप मदत करते, कारण या शक्तीच फक्त अंतर्मनाचा ठाव घेऊ शकतात. हे रहस्य आहे. एरवी तुम्ही कितीही दैनंदिन कामामध्ये व्यस्त असाल, बोला, बसा, चाला, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला काही क्षणाची विश्रांती मिळालेली आहे, थोडासा वेळ मिळालेला आहे, आणि तरी सुद्धा तुम्ही 1-2 मिनिटं जरी असं तुम्ही स्तब्ध बसला आणि ह्या 1.5 ते 2 मिनिटामध्ये 7 वेळा मंत्रसाधना केली, मौनिक तेही, तरी सुद्धा शक्तिशाली व्हायब्रेशन्स एवढे तयार होतात की तुम्हाला ते 5 ते 6 तास उपयोगी पडतात. 1.5 मिनिटाच्या कालावधीमध्ये किती साधना होणार आहे सांगा जास्तीत जास्त. पण हा 1.5 मिनिटाच्या कालावधीमध्ये केलेली साधना तुम्हाला 6 तास आरामात तुम्हाला शक्ती देते. मनोबल वाढवण्याकडे कल द्या. मनाचं खचू नका की अमुक होईल. ही तुम्ही कल्पना कशी करताय? आपणच नकारात्मक गोष्टीचा विचार केल्यानंतर मग सकारात्मक ऊर्जा निर्माण होईलच कशी?